कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवारात करावळी उत्सवानिमित्तान दिव्यांग विद्यार्थ्याक हेलिकॉप्टर रेडाचे भाग्य. कारवारात जावच्या करावळी उत्सवाच्या निमित्तान कारवार जिल्हा प्रशासना वतीन आयोजित केल्ल्या 5 दिवसाच्या या कार्यक्रमात सरकारान 5 दिवसपर्यंत हेलिकॉप्टर रेडिंगाची सेवा केली असून या सेवेचे उद्घाटन मुकबधीर दिव्यांग विद्यार्थ्याला हातीन केले. या विशेष कार्यक्रमाअंतर्गत सुमार 20 पेक्षा जास्त दिव्यांग विद्यार्थ्याक मोफत हेलिकॉप्टर रेडाचो अनुभव घेऊक दिलो. हो मोफत रेडाचो अनुभव घेऊक कारवारचे आमदार सतीश सैल हेमगेली सुपुत्री कुमारी साची सैल हेमी स्वतः खर्च केला. हेलिकॉप्टर राईड 7 मिनिटांचो वेळ असून टागोर समुद्र किनाऱ्यावेल्यान सुरवात जावन टागोर बीच, काळी नदी संगम तसेच कारवार शहराचे मनमोहक दृश्य पळोवचो आस्वाद घेऊक मेळटा. या 7 मिनिटाच्या हेलिकॉप्टर रायडाक सरकारान 3,900 रुपये निश्चित केलात. जाल्यार या दिव्यांग भुरग्यासाठीचो सगळो खर्च कुमारी साची सैल हेमी आपल्या बापायल्या आमदार सतीश सैल हेमगेल्या जन्मदिसा निमित्तान हो खर्च केला अशी तेमी सांगले. प्रत्येक वर्स जन्मदिसाक दिव्यांग भुरग्याक भेटवस्तू दितात जाल्यार या वर्साक भुरग्याक हेलिकॉप्टर फिरोवन या भुरग्याल्या तोंडावेलो हांसो पळोवन खूप खोशी जाता. सरकारी शाळे विद्यार्थी आणि गरीब कुटुंबाच्या दिव्यांग पोराक ही मोफत व्यवस्था केला असे साची सैल हेमी सांगले. या कार्यक्रमात विशेष म्हणल्यार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी नगरसभेच्या कार्मिकांबरोबर या हेलिकॉप्टर रेल्वेचो आनंद घेतलो. कारवार अंकोला क्षेत्राच्या सरकारी शाळे विद्यार्थ्याक आणि गरीब कुटुंबाल्या पोराक या मोफत हेलिकॉप्टर रेडाचो अनुभव घेऊक दिल्याबद्दल सार्वजनिकात खुशीचे वातावरण झाला. कमिशनर तहसीलदार ಮತ್ತು ಮೇಡಮ್ ಮೇನ್ ಚೇರ್ಪರ್ಸನ್ ಕೊಡೋದು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಎಸ್ ಪಿ ಅವರು ಆಮೇಲೆ ಡಿ ಎಫ್ ಒ ಆ್ಯಂಡ್ ಆಲ್ ದಿಸ್ ಥಿಂಗ್ಸ್ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಅದರೊಳಗೆ ಧ್ರುವ ಅವ್ರ ಇವೆಂಟ್ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಇರ್ಬೋದು. ಆದರೆ ನಮ್ಮ ಇದರೊಳಗೆ ಅವರೊಂದು ಪಾರ್ಟ್ ಅಂತ ನಾವು ಅದನ್ನು ಒಂದು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ಇದನ್ನು ಮಾಡಬೇಕು ವಿಚಾರ ಮಾಡಿದಾಗ ಅದು 2 ದಿವಸ ಸಕ್ಸಸ್ ಆಗಿಲ್ಲ. ನಿನ್ನೆ ಸಂಜೆ ಪುನಃ ನಾವು ಮೊನ್ನೆ ಸಂಜೆ ನಾವು 5-6 ಪ್ಲೇಸ್ ನೋಡಿದ್ದೀವಿ. ಎಲೆಕ್ಟ್ರಿಕಲ್ ಪೋಲು ಅದು ಇದು
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बेकायदेशीर आस्ती आणि नगदाच्या संबंधात लोकायुक्ताले एक काळात जिल्ह्यात 3 जाग्यार धाड. कारवार जिल्ह्यात लोकायुक्त अधिकाऱ्यान एक काळात 3 कडेन धाड घाल बेकायदेशीर पैसे कमयल्या आरोपाचेर मारुती सहकारी संघ बँकेचे सीईओ आणि कोल शिरसी ग्रुपाचे शिरसी सौहार्द बँकाचे सीईओ आशिल्ले यशवंत मालवी हेमगे घराचेर आणि संबंधित जाग्याचे धाड घालून परीक्षण केले. ही धाड हळ्याच्या 2 कडेन आणि सिद्धापुरात 1 कडेन अशी 3 कडेन धाड घायली. सिद्धापूरचे लोकायुक्त पोलीस इन्स्पेक्टर विनायक बिल्लव हेमगेल्या नेतृत्वात ही धाड घाल आस्ती विवर संग्रह आणि दाखले परीक्षण करचे काम सुरू असा. उडपी, मेंगलोर आणि कारवारच्या लोकायुक्त अधिकाऱ्यान घायल्या या धाडीचो जिल्ह्यात खूप चर्चेचो विषय झाला. या धाडीत दाखलो, नगद आणि इतर आस्तीबद्दल अधिकृत बातमी मेळची असा असे माध्यमाक माहिती दिला. शिक्षण, वसतिगृह आणि भूस्खलन प्रतिबंध आणि आरोग्य योजने खातीर अनुदान मंजूर. आमदार आरवी देशपांडे. हळयाळ, दांडेली आणि जोडा तालुक्याच्या शिक्षण, वसतिगृह, भूस्खलन आणि आरोग्य सेवेच्या विकासासाठी विविध योजनेच्या अनुदानाक मंजुरी दिला अशी माहिती राज्य प्रशासकीय सुधारणा आयोगाचे अध्यक्ष तसेच हळयाळचे आमदार श्री आरवी देशपांडे यांनी माहिती दिली. तेमी हळयाळच्या तेमगेल्या कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत उलयताले. हळयाळ, दांडेली आणि द्वेडा या तिन्ही तालुक्याच्या शाळेच्या नवीन वर्ग खोली बांधूक 1,88,00,000 रुपयाचे अनुदान मंजूर केला. दांडेलीच्या मागासवर्गीय मेट्रिकोत्तर चललेल्या वसतिगृहासाठी PWD मार्फत 5 कोटी तर 80 मेट्रिकपूर्व चललेल्या वसतिगृहासाठी कैगा प्रकल्प CSR फंडातल्यान 2,60,00,000 रुपये मंजूर झाला. कारवार जिल्ह्यात भूस्खलन म्हणल्यार दरड कोसळचे बंद करसाठी 100 कोटी रुपयाचे अनुदान मंजूर झाले असून तितूंतले 21.19 कोटी रुपये जोडा तालुक्यातल्या अभिवृद्धी कामासाठी असून हळयाळ पॉलिटेक्निक ऑटोमोबाईल आणि ऑटोमेशन रोबोटिक्सचे नवीन डिप्लोमा अभ्यासक्रम सुरू करतले अशी त्यांनी यावेळेला माहिती दिली. आरोग्य सेतू योजनेअंतर्गत हळयाळ जोडा तालुक्यात मोबाईल आरोग्य सेवा सुरू करतली अशी त्यांनी माहिती दिली. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.